धर्म, परंपरा आणि लोकांच्या भावनांचा आधार घेत प्रकल्पांविरोधात रणशिंग फुंकणारे, त्याच मंचावरून देवाला गारानं घालणारे माजी खासदार विनायक राऊत आज मात्र स्वतःच गंभीर आरोपांच्या भोवऱ्यात सापडले. ठाण्यात दाखल झालेल्या FIR ने अनेक प्रश्न निर्माण केलेत. आता प्रश्न विरोधकांचा नाहीये, जनतेचा आहे. आणि त्या प्रश्नांना उत्तर देण्याची वेळ विनायक राऊत यांच्यावर आली. हो, हा विषय तुमच्या घरातील असू शकतो, पण जेव्हा तुम्ही सार्वजनिक जीवन जगता, संसदेत लोकांचं प्रतिनिधित्व करता, समाजाला नैतिकतेचे धडे देता, तेव्हा तुमच्या घरावर गंभीर आरोप झाले तर त्याबाबत जनतेलाही उत्तर देण्याची नैतिक जबाबदारी तुमच्यावरच येते ना. ठाण्यात दाखल झालेल्या FIR मध्ये माजी खासदार विनायक राऊत, त्यांचा मुलगा गीतेश व इतर कुटुंबियांविरोधात गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले. केवळ कौटुंबिक छळ नव्हे तर अंधश्रद्धा प्रतिबंधक कायद्याअंतर्गतही गुन्हा नोंदवण्यात आलाय. FIR मध्ये 3 कथित भोंदूबाबांचाही उल्लेख आहे. हे सर्व आरोप आहेत. त्याची सत्यता तपास आणि न्यायालयीन प्रक्रियेत निश्चित होईल. पण FIR वाचल्यानंतर मन सुन्न होतं आणि प्रश्न निर्माण होतात. FIR असल्याप्रमाणे जर गीतेश शारीरिक संबंध ठेवण्यास असक्षम होता, तर एका गरीब घरातील मुलीला तुम्ही का फसवलं? त्याच FIR मधून समोर आलेल्या गोष्टीनुसार बरं त्यानंतर हे सगळं लपवण्यासाठी तुम्ही बुवा बाबांकडे का गेला? FIR मध्ये भोंदू बाबांचा उल्लेख काय? कथित अघोरी उपचारांचे आरोप का आहेत? अनेक वर्षांच्या छळाचा दावा का आहे? अंधश्रद्धा आणि भोंदू बाबाशी कोणताही संबंध नव्हता असं आपण स्पष्ट सांगणार का? माजी खासदारांच्या घरात नेमकं काय घडत होतं? सुनेने केलेल्या आरोपांना आपण पुराव्यानिशी उत्तर देणार का, की जनतेने फक्त तपास पूर्ण होण्याची वाट पाहायची? हा खटला केवळ एका कुटुंबाचा नाहीये. हा प्रश्न एका महिलेच्या आरोपांचा, अंधश्रद्धा विरोधी कायद्याच्या प्रबल अंमलबजावणीचा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे लोकप्रतिनिधींच्या नैतिक उत्तरदायित्वाचा. याच विषयावर रोखठोकपणे सवाल उपस्थित करण्यासाठी घेऊन आलोय जापसा. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या जापसामध्ये स्वागत करतो. राजकारणात अनेकदा नेते विरोधकांना नैतिकतेचे धडे देताना दिसतात, महिलांच्या सन्मानावर भाष्य करताना दिसतात, सामाजिक मूल्यांची भाषा करताना दिसतात. पण जेव्हा स्वतःच्या घरावरच गंभीर आरोपांचं सावट येतं, तेव्हा त्याच नैतिकतेची कसोटी लागते. FIR मध्ये नमूद केलेले एक एक आरोप असताना अक्षरशः अंगावर काटा येतो. तक्रारदार महिलेनं म्हणजे विनायक राऊत यांच्या सुनेनं अनेक वर्ष मानसिक, शारीरिक आणि भावनिक छळ झाल्याचा आरोप केला. तसाच अंधश्रद्धेच्या नावाखाली अमानुष वागणूक दिल्याचाही त्यांनी दावा केलाय. हे सर्व आरोप तपासाच्या अधीन आहेत आणि त्यांची सत्यता न्यायालयीन प्रक्रियेतच ठरेल. परंतु इतके गंभीर आरोप झाल्यानंतरही विनायक राऊत यांची जनतेसमोर पुराव्यानिशी स्पष्ट भूमिका का आलेली नाही, हा पडलेला प्रश्न आहे. मोजून काही मिनिटांची बाईट देऊन तुमची बाजू स्पष्ट होईल का? आमचा अगदी स्पष्ट सवाल आहे. हे सर्व आरोप जर पूर्णपणे खोटे असतील तर विनायक राऊत यांनी आतापर्यंत पत्रकार परिषद घेऊन प्रत्येक आरोपाचा पुराव्यानिशी इन्कार का केला नाही? आणि जर या आरोपांमध्ये तथ्य असेल तर मग समाजाला नैतिकतेचे धडे देण्याचा अधिकार कुणाला आहे? आज प्रश्न शिवसेनेचा नाहीये, प्रश्न इतर कुठल्या राजकीय पक्षांचाही नाहीये, प्रश्न राजकारणाचा तर मुळीच नाहीये. प्रश्न एका महिलेनं केलेल्या गंभीर आरोपांचा, प्रश्न आहे महाराष्ट्राच्या अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याचा, प्रश्न आहे एका माजी खासदाराच्या नैतिक जबाबदारीचा, ज्यांनी संसदेत जनतेचा आवाज बनण्याचा दावा केला. त्यांच्याच घराबाबत इतके गंभीर आरोप समोर येत असताना महाराष्ट्र उत्तराची अपेक्षा करतो. राजकारणात विरोधकांवर टीका करणं सोपं असतं, पण स्वतःवर प्रश्न उपस्थित झाले तर मौन धारण करणं हा पर्याय असू शकत नाही. आज महाराष्ट्राला स्पष्ट उत्तर हवं आहे.
सुनेनं केलेले आरोप खोटे आहेत का? भोंदू बाबांशी कोणताही संबंध नव्हता हे आपण पुराव्यानिशी स्पष्ट सांगणार आहात का? एफआयआर मधील प्रत्येक आरोपाला तक्त्यांसह उत्तर देणार आहात का? हे प्रश्न केवळ माध्यमांचे नाहीये, हे प्रश्न आता प्रत्येक नागरिकाचे आहेत ज्यानं लोकप्रतिनिधींवर विश्वास ठेवलाय. कायदा सर्वांसाठी समान आहे हो, माजी खासदार असो किंवा सामान्य नागरिक असो. तपास निपक्षपणे झाला पाहिजे, सत्य बाहेर आलं पाहिजे आणि दोषी कुणी असो त्याच्यावर कायद्याप्रमाणे कठोर कारवाई झालीच पाहिजे. राऊत साहेब, जर तुमच्या मुलाबाबत एफआयआर मध्ये करण्यात आलेले दावे खोटे असतील तर त्या आरोपांचं जनतेसमोर पुराव्यानिशी खंडन का करत नाही आहात? जर भोंदू बाबा अघोरी उपचार आणि अंधश्रद्धेचे आरोप पूर्णपणे निराधार असतील तर पत्रकार परिषद घेऊन कोकणासहित महाराष्ट्राला स्पष्ट का सांगत नाहीये? जर तुमच्या कुटुंबानं कोणताही छळ केला नसेल तर प्रत्येक आरोपाला मुद्देसूद उत्तर देण्यापासून नेमकं कोण अडवतंय? आम्ही तुम्हाला दोषी म्हणत नाहीये, तो अधिकार फक्त न्यायालयाचा आहे. पण आम्ही तुम्हाला उत्तरदायित्व नक्कीच समजतो, कारण तुम्ही सामान्य नागरिक नाहीये, तुम्ही महाराष्ट्राचे माजी खासदार आहात. लोकांनी विश्वासानं संसदेत पाठवलेले प्रतिनिधी होता तुम्ही, म्हणूनच तुमच्यावरचे प्रश्नही सामान्य नसतात. त्या एफआयआर मुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याचंही नाव खराब झालंय. एकीकडे जे टीव्ही चॅनेलवर दाखवल्या जाणाऱ्या मालिकांनी देवदेवस्की दाखवून कोकणाला बदनाम केलंच आहे. त्यात अधिकची भर तुमची पडली आहे असं त्या एफआयआर मधून समोर येत आहे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित महाराष्ट्र विचारतोय. राऊत साहेब, सरकारला जाब विचारताना तुमचा आवाज खूप मोठा असायचा. आज जनतेचा जाब ऐकण्याची तयारी आहे का? मुळात माजी खासदार राहिलेल्या मुलाची बायको झोपडपट्टीतील घरात कशी काय नेण्यात आली, हा सुद्धा त्या एफआयआर मधून पडलेला प्रश्न आहे. लोकप्रतिनिधी असणं म्हणजे केवळ निवडणूक जिंकणं नाहीये, तर लोकांच्या प्रश्नांसमोर उभं राहण्याचं धैर्य ठेवणं आहे. मौन ठेवून राजकीय वाद संपतील, पण जनतेच्या मनात निर्माण झालेले प्रश्न संपणार नाही. या संपूर्ण प्रकरणात आमची भूमिका स्पष्ट आहे. एफआयआर म्हणजे शिक्षा नाही, एफआयआर म्हणजे आरोप. आरोप सिद्ध करण्याची जबाबदारी तपास यंत्रणा आणि माननीय न्यायालयाची आहे. पण सार्वजनिक जीवनातील व्यक्तींनी जनतेसमोर उत्तर देण्याची नैतिक जबाबदारी टाळता येत नाही. ती जबाबदारी अवघ्या काही मिनिटांची प्रतिक्रिया देऊन तुम्ही टाळताना दिसताय. म्हणूनच हा जनतेचा रोखठोक जाबसाला मांडलाय. माझं कोकणशाहीच्या दर्शकांनाही आव्हान आहे, तुम्हाला काय वाटतंय? सार्वजनिक जीवनातील व्यक्तीने अशा गंभीर आरोपांवर तात्काळ जनतेसमोर येऊन पुराव्यानिशी स्पष्टीकरण द्यायला हवं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. तुर्तास आजच्या जाबसालमध्ये इथंच संपवूया. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.